नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे। आपण बघतो की नाही की आपल्या घरामध्ये सर्वांचा स्वभाव हा सारखा नसतो, म्हणजे अगदी सख्खे बहीण भाऊ जरी असले तरी कोणी रागीट स्वभावाचं असतं, तो कोणी शांत स्वभावाचं असतं, तो कोणी सर्व ऐकून घेतं, बोलत काहीच नाही, मनामध्ये साठवून ठेवतं, तर कोणी अगदी चिडचिड करणारं असतं। हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचं का जाणवतं, ही एवढी भिन्नता का जाणवते, तर याचं एकच उदाहरण आहे, ती म्हणजे प्रकृती। काय असते बरं ही प्रकृती, ते आपण आज समजून घेऊयात। प्रकृती ही जन्मापासून उत्पन्न होते आणि ती मरेपर्यंत असते। प्रकृती ही कधीही बदलत नाही किंवा प्रकृती कोणी बदलू शकत नाही। आपण म्हणतो ना, स्वभावाला औषध नाही, तीच ही प्रकृती। कशी बनते बरं प्रकृती? तर स्त्रीबीज आणि पुरुषबीज म्हणजे वीर्य आणि रज याचा संयोग होऊन गर्भाशयामध्ये गर्भ उत्पन्न होतो, त्याचबरोबर ही प्रकृती देखील उत्पन्न होत असते। बरं, यासाठी अजून काय घटक कारणीभूत असतात? तर गर्भिणी अवस्थेमध्ये जी गर्भिणी असते ती कुठल्या प्रकारचा आहार विहार करते, म्हणजे ती सात्विक आहार करत असेल तर सात्विक दोष नियुक्त प्रकृती उत्पन्न होईल, राजसिक आहार विहार करत असेल तर राजसिक दोषांनी प्रकृती उत्पन्न होईल, आणि तामसिक आहार विहार करत असेल तर तमदोषांनी उत्पन्न प्रकृती उत्पन्न होईल। त्याचबरोबर पंचमहाभूताचं आधिक्य देखील या प्रकृतीसाठी कारणीभूत ठरतं। म्हणजे जर पृथ्वी आणि जलमहाभूताचं आधिक्य असेल तर कपदोषयुक्त प्रकृती उत्पन्न होते, जर अग्नी आणि जलमहाभूताचं आधिक्य असेल तर पित्तदोषयुक्त प्रकृती उत्पन्न होते, आणि वायू आणि आकाश महाभूताचं आधिक्य असेल तर वातदोषयुक्त प्रकृती उत्पन्न होते। असं प्रकृतीची भिन्नता आपल्याला आढळते। तर हे प्रकृती कुठल्या कुठल्या प्रकारची असते? तर दोषाचा विचार करता तीन मुख्य दोषांच्या तीन प्रकृती असतात, म्हणजे वात प्रकृती, पित्त प्रकृती आणि कप प्रकृती। कधीकधी काय होतं की दोन दोषांनी युक्तसुद्धा प्रकृती उत्पन्न होते, म्हणजे वात आणि पित्त दोषयुक्त प्रकृती, वात आणि कप दोषयुक्त प्रकृती, कप आणि पित्त दोषयुक्त प्रकृती, आणि त्रिदोषयुक्त प्रकृती, म्हणजे यामध्ये तिन्ही दोषांचे आधिक्य असते, त्याला त्रिदोषयुक्त प्रकृती म्हणतात। बरं, एका दोषाची प्रकृती अधिक असली म्हणजे इतर दोन दोष शरीरात नसतात का? तर नाही, असं बिलकुल नाही। जो दोषाची प्रकृती आहे त्या दोषाची डॉमिनन्सी असते, म्हणजे त्या दोषाची अधिकता असते, उर्वरित दोन दोष हे कमी अधिक प्रमाणात शरीरामध्ये असतात। म्हणजे तिन्ही दोष शरीरामध्ये असतात, फक्त एका विशिष्ट दोषाची जास्त डॉमिनन्सी असते। आता हे झालं शारीरिक प्रकृतीबद्दल, तशी मानसिक प्रकृती देखील असते, सात्विक प्रकृती, राजसिक प्रकृती आणि तामसिक प्रकृती। त्याचबरोबर पंचमहाभूतांच्या पाच प्रकृती देखील असतात, म्हणजे आकाश नाभसीय प्रकृती, वायवीय प्रकृती, आग्नेय प्रकृती, त्याचप्रमाणे जलात्मक प्रकृती आणि पृथ्वी महाभूतात्मक प्रकृती, अशा पाच महाभूतांच्या प्रकृती पाच असतात। आता हे प्रकृती का बघायला पाहिजे, हे प्रकृतीचं इतकं महत्त्व काय आहे? तर जेव्हा आपण प्रकृतीचा विचार करतो तेव्हा आपल्यासाठी कुठला आहार विहार घेणं योग्य आहे, प्रकृतीनुसार कुठला आहार विहार आपल्यासाठी योग्य आहे किंवा पथ्यकारक आहे हे ठरवणं सोपं जातं। त्याचप्रमाणे कुठल्या ऋतूमध्ये कुठला आहार विहार करावा हे देखील प्रकृतीवाईज समजतं। एवढंच नाही तर प्रकृतीमुळे आपल्याला कुठल्या दोषांची अधिकता आहे, कुठल्या दोषांचे कुठले विकार आपल्याला जास्त प्रमाणात होऊ शकतात ह्याचा आपल्याला अंदाज येतो। एवढंच न विचार करता प्रकृतीमुळे औषध देखील बदलतं, म्हणजे एकच औषध सर्वांना लागू होत नाही, वेगवेगळ्या दोषाच्या प्रकृतीनुसार आपले आयुर्वेदिक वैद्य आपल्याला वेगवेगळं औषध देत असतात। ह्या सर्व गोष्टींचा विचार करण्यासाठीच प्रकृती ही समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे। मग आपल्याला मनात प्रश्न येतो की मग माझी प्रकृती कुठली? तर आता आपण पुढच्या भागामध्ये वात प्रकृतीची काय लक्षणं असतात, पित्त प्रकृतीची काय लक्षणं असतात आणि कप प्रकृतीची काय लक्षणं असतात, त्यासाठी काय आहार विहार करायला हवा, कुठले आजार अधिक उत्पन्न होऊ शकतात या संदर्भात चर्चा करूयात। धन्यवाद।